ही इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, भाग एक। विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण 16वा पाठ दिवस आणि रात्र कसे होतात ते पाहिले। आज या व्हिडिओमध्ये आपण या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत। प्रश्न पहिला, जरा डोके चालवा। अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही, त्याचे कारण काय असेल? उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते। चंद्रास सूर्यापासून प्रकाश मिळतो, सूर्यप्रकाश पृथ्वीवर पडतो व तेथून परावर्तित होऊन चंद्रास मिळतो। पृथ्वीचा आस कललेला आहे, त्यामुळे दररोज चंद्रावर पडणारा सूर्याचा परावर्तित प्रकाश बदलतो। अमावस्येला चंद्रावर सूर्याचा परावर्तित प्रकाश पडत नाही, म्हणून अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही। दोन, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर का परततात? उत्तर आहे, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर सूर्यास्त होतो, त्यामुळे उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर अंधार पडतो, म्हणून उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर परततात। प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे द्या। एक, पृथ्वीवर प्रकाश कुठून येतो? पृथ्वीवर प्रकाश सूर्यापासून येतो। दोन, पृथ्वीचा आकार कसा आहे? उत्तर, पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे। तीन, दिवस आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तेव्हा त्या भागावर दिवस आहे असे म्हणतात। चार, रात्र आहे असे केव्हा म्हणतात? जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही तेथे अंधार पडतो व तेव्हा त्या भागावर रात्र आहे असे म्हणतात। प्रश्न तिसरा, वर्णन करा। पृथ्वीचे फिरणे। पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते। पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन म्हणतात। पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात। दोन, दिवस आणि रात्र यांचे पार्श्वनीचे चक्र। पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा काही भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो। पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे जेथे दिवस आहे तेथे काही काळाने रात्र होते व जेथे रात्र आहे तेथे काही काळाने दिवस होतो। अशा प्रकारे दिवस आणि रात्र यांचे पार्श्वनीचे चक्र सतत चालू असते। प्रश्न चौथा, रिकाम्या जागा भरा। एक, दिवसाचे 24 तास असतात। सूर्याच्या उगवण्याला सूर्योदय म्हणतात, सूर्याच्या मावळण्याला सूर्यास्त म्हणतात। 21 मार्चपासून 21 जूनपर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते। प्रश्न पाचवा आहे, चूक की बरोबर ते सांगा। 21 मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास समसमान असतात। बरोबर, 21 जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते। बरोबर, 22 सप्टेंबर रोजी दिवस आणि रात्रीचे तास असमान असतात। चूक, 22 डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते। चूक। विद्यार्थी मित्रांनो, आपण दिवस आणि रात्र या पाठाचा स्वाध्याय येथे पूर्ण केलेला आहे। आता हा स्वाध्याय तुम्ही तुमच्या वहीत सोडवायचा आणि यानंतर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत। तोपर्यंत घरी रहा, सुरक्षित रहा, काळजी घ्या आणि अभ्यासही करा। बाय बाय।